मै करणी काल एवढी गडबड कसली होती की तुझ्याकडे? टाका घेऊन बुडकिलो की त्याला पैते काय तर तुका समजला रस्ताला सरळ काय तर विचार. तसं काही मला माहित नाही पण कोणतरी बोलत होती मैकाणीकडे आंब्याची पेटी आली म्हणून. ह्याका वास इलो तरी म्हटला अजून वास काढू इलाय नाही कसा. आज सकाळी चाळभर चाय बरोबर ह्योच विषय तोंडाक लायले असतो ना तिया. मैकारणी मी कोणाला कधी काय सांगते काय? मैकारणी यंदा आंब्याची टेस्ट कशी आहे ग? ती काय माणसं असत काय बदला. आंब्याची टेस्ट दरवर्षी सेमच. हे घे 2 आता आमच्या पोटात दुकान. 2च? हे कोणाला पुरणार? माझ्या बापाची काय बाग नाही असा आंब्याची. काय बाल माणूस असं गोतिया हा. तुझ्या असून केव्हा काय सुटाचं नाही, केव्हा उष्ट्या हातीन कावळं हाकूचं नाही. आणि माका विचारते 2च काय? फुकटटा पौष्टिक. आणि बाय फुकट नाही असत ते 3500 रुपयाक पेटी हाडली ऐकत. अरे बापरे, इतके महाग? बाहेर 2000ला 5 डझन मिळतात. तुमका शाप दाखलेसून काढली काय गो? माका सांग, इतको महागायचो आमो मोमेत हाडून 2000 विकू कोणाक परवाडात काय गो? अगो तुमका चुनो लायतात ते खैसलो आमो लाई करून हाडतात आणि कोकणात हापूस तुमच्या गळ्यात मारतात. आणि तुम्ही कोळी तुमका काय शाप कळनात ना. घेतात आणि खातात. बरं त्या 5 डझन मधले 2 तरी खावच्या लायकीचे असतात काय गो? बाकी सगळा उकिरड्याची भर. बरं त्या का थुकीयेचो सवय नाही. मग काय करणार? इतके महाग आम्हाला परवडायला तर पाहिजे ना. होय तर हॉटेलात जोग जातात तेव्हा पावटी हजारो उडवतात हा. त्याशिवाय त्या शॉपिंग का फापिंग करू जातात तेव्हा घेताना पाटलो कुठलो विचार करतात नाही. पुन्हा आपलं कोण धंदो करूक लागलो आणि त्याच्याकडला काय घ्यावचा इला काय तुमका मात्र परवाडणार नाही. हाय ते रस्त्यावर बसतात ते भैया त्यांच्यापासून ते स्वस्त गावतात म्हणून उचलतात आम्ही आणि खातात. तुम्ही मालवणी मगो आणि तुमका आमे कळणार नाही कसले असतात ते आपल्याकडचे. आपल्याकडचं आमो कसो का आपल्याबरोबर 4 घरात वास येऊ होईल. खाल्ल्याबरोबर ना ती चव पुढल्या वर्षापर्यंत तोंडात राहावी असं आमो असता आपलं. तुमका खय त्या नको झाला स्वस्ताचा खाऊन खाऊन तुमची चवय गेली आणि तुमचा वासही गेलो. आता हावरा कशा शोधतोय काय हा? आणखी होय तर 700 रुपये टाक आणि डझन म्हण काय ते घेऊन जा. नको 2च पुरे. परत येते हा. परत किती येते इसर का होय. परत फेरी एक घालून इसर काही एक मिळायचं नाही. हावरे जातीचा खिसला आपला ठेवचा राखान आणि दुसऱ्याचा खावचा मागान. गाववाल्यानो यंदा पण लॉकडाऊनमुळे मुंबईतच अडकलो. गावा काय जाऊक भेटला नाही पण गावच्या आंब्याची आठवण मात्र येता. कारण आंबो म्हटलो की आमचं जीव की प्राण. तर तुमका घर बसल्या कोकणातलं हापूस आंबो खावचो असात तर आपल्या कोकणातले बरेचसे विक्रेते असतात त्यांच्याचकडनं आपलं हापूस आंबो आपल्या घरपोच मिळवा. हल्ली मुंबईत ना बऱ्याच प्रकारचे आंबे स्वस्त मिळतात पण स्वस्त घेऊन खाऊ नको कारण जा स्वस्त असा तर केमिकलवालाच असा. म्हणून सांगते बरा खावा आणि बरे राहा. तर हे आंबे माका पाठवले असत आपल्या कोकणातले विक्रेते विवेक तानावडे यांनी. 3500 रुपयाक 5 डझनची पेटी तुमका घरपोच देतात. चव आणि क्वालिटी एक नंबर. पूर्णपणे नैसर्गिक आणि गवतात पिकवलेले आंबे. तर त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल आणि बाकीच्या विक्रेत्यांची कॉन्टॅक्ट डिटेल पण मी कमेंटमध्ये देते. तुमका आंबे हवे असतील तर त्यांना फोन करा आणि तुमचे आंबे घरपोच मिळवा. आपल्या कोकणातले लोक धंदो करतात तर त्यांच्याचकडनं आपण कोकणातल्या लोकांनी खरेदी करू होईल. आपली माणसं धंदो करतात त्यांना आपणच सपोर्ट नाही दिलो तर आपला उपयोग काय? करणी आंबा मात्र एक नंबर होता. अजून 2 मिळतील काय? जाते हसून तोंड घेऊन. खावच्या पुढे लाच सुद्धा नाही या माल माणसाक मागा.